नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय खाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आज सकाळपासून बाबूचे तुम्ही सगळं बघितलं असेल, सकाळ बाबूची कशी होते। आणि आता आम्ही आलो आहोत गुरांना सोडायला। तर हे जे तुम्ही पाटाचं पाणी बघताय, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तर त्याचा स्रोत काय आहे तो आपण आता बघूया, कुठून येतं आहे ते पाणी। आणि याच पाण्यावर पूर्ण या गावातली वाडीतली म्हणजे शेती होते। तर आपण हे बघूया आता पाणी कुठून येत आहे। हे बघ सकाळी सकाळी किले वांड तो बघ गाडग्यावर बसलो। अरे होय हे नाही जायचं तकडे कशी जाती त्यांचं नावीलाच झालो। त्यांका सकाळपासून ककडे कोण पितात आणि ते करतात। कार्ब काय पडता, पावसासारखे पडता। जरी झलक शर्फी अरे अजून किती लांबा, अजून मोप लांबा। आता ही त्याचीच पाईपलाईन ना पाटाची, पुरी पाईपलाईन आहे तशी जाऊन अशी परत वळतो। आपण ऐकून जाऊया। हिवाळा हिवाळा वाळी आहे। मग पावसात कसे जात असते आता एक ठीक मला या सगळा दुपान गेला, सगळा खाली कोसळला सगळा या तकड नाही। होय पाणी असतं ना मग पावसात, पावसात असतं आता खरं। मग पावसात कसे जातात? पावसात नाही यायचं तर पूल आहे भरपूर, पूल पण हा बारीक वाट पायपा, तो पायपासाठी आहे। हां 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 वरम का जाऊ त्याच्यावर ना जातात। चल आमचं शॉर्टकट आहे। पायात चिकटत चिकटत जाणार। एवढं दव पडलेला आहे हा। मला बघ पाऊस पडता असा पडलो। ही आपली बाग। एक आजी धरतात बेनीच नाही, बेनीच नाही, बाकीची कामं राहतात त्याच्यामुळे। वाट बघ एवढीशी आहे, त्याच्यातनं जावचा लागता। रचकाड बघ किती या, पुरे आडीतनं जावचा। पाया बियात लागत बसायला सगळं। तुझा बघ तुझा लागतली बघ पाया का मी आधी तुझ्या नाही लागतली, माझ्या लागतली। मी आपलं इथे असो पुन्हा बघ आता तुका टाकी दाखवते, मध्ये मध्ये टाकी घातलेली आहे। दोन घे टाकी का शकते दोन घे। अरे जर समजा का अडकला तरी बघ बघ कशा मध्ये मध्ये ह्या घातलेले। पाट बांधून कधी किती वर्ष झाली? ह्यो पहिलो ह्यो पाठ होतो बघ, आपण चालताव ना। हा म्हणजे असो असं होतं। हा, मग नंतर पाईपलाईन गेल्या नी, पाईपलाईन झालेली आहे।
ह्या बघ पाणी जाता. लिकेज झाला. हो ह्या बघ हवी जाता 2 ते पाणी जाता. मग ते लावून ठेव. यो बघ यो पाठवतो पहिलं यो हां. पहिलं आणि किती लांब पाणी येतं तर बघ. बाबा या पाटाच्या जीवन आमची शेती होता. ही गिमातली ना. पाणी पण मिळतं ना. गिमातली शेती ना. हो कुळीत भुईमूग चवळी. चवळी पण हा. हो चवळी पण लावलेली. पहिली आहे कपडे धुऊ घ्यायची नाही लोक. हा ती हय यायची अष्टमात. हां. अष्टम आता नाहीत मग. आता पाटाचं पाणी आहे ना खाली त्यामुळे कोणी येत नाही. दोन्हीवर जातो. पाटाचं पाणी आहे म्हणून ढोरा बिरांका पीक मिळतं रे. जंगलच आहे पुरा. जाम जंगल बघ कसा. वाट पण बघायची एकदम. खाली जर पाय बी घसारलो तर खाली डायरेक्ट वाळात. ढोराकडे येतो आपली. काय म्हणतं. गाय बी अकडे येतात. गाय येताकडे एवढ्या लांब. हो मग आता काय शोधतं कोण. शोधूचा लागत नाही. गाय का जातं घरात आपण तर वाट माहिती आहे का एवढी. तिथं माहीत झाली. वाट बघायची आपली. तोकडे इलाच नाही ना इल्ल. कधी. हो कितीदा एकदा इल्ल खरं लाकडांचा ना. अरे कपडे धुक येतो तेव्हा मी यायचो तो त्यांच्यावर. कपडे तू ककडे खाली हय तो हय पर्यंत मग हय यायचोच तो. बाबा हय पाणी होतं का. ए खय राहुल चल वंदावलंच की का. येतोय बाबा. येतं का. एवढ्या लांब आधी या गचकाटीतून एवढं यायचं आम्ही म्हणजे. कशी मग लाकडांका येतो इकडे. एवढ्या तुमका सवय झालेली आहे. सवय कसली खडकत ना बाबा घेऊन यायचे लागतं. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नजरे झुका के चली. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नजरे झुका के चली. बरं नाही हळू या. हळू ये. आता दड पडती तर माका कामाक लावची. या रे का त्याचा का वाटेर पडला. हळूहळू पाय का. पाय दिसतो तो मध्ये. मोहपतला आमसून पाणी येतं रे. मग तरी 4 ते 30 किलोमीटर झाला. बराच झाला. पावसात पावसात हे पाय काढता वरती वाहन जातात ना. म्हैसून पाणी येतात. इला बाबा पाणी इला. अजून जाऊचा पुढे.
हां हा भरून टाकू का नाही मागचं? कोणती रे आवाज येऊ रोड हॉर्नबिल हा हॉर्नबिल तो मोठ्या चोचीवालो. हा आणि मग थंडगार हम्म. बर्फ आहे. हिला चल हिला एकदाची. नशीब सकाळी सकाळी मग मस्त चालक लागला. असं आहे या हे पाणी सतत चालूच असतं पण हा? झऱ्यात नाही येतं या पाणी. घरात म्हणजे हो, वरती घरी आहे. आणि घरला कोणी लागायचं ते कोणी नाही लागायचं. आता फोर्स येणार पाण्यात. पटेल तरी पाईप वापरायचे. पाईप तोडले की परत सगळे काढा. हम्म. पाईपलाईन जामच मोठी केला असतो. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं असेल जे पाटाचं पाणी आहे आमच्या गावी येतं ते किती लांबून येतं आहे गावात. आणि ज्या पाण्यावर इथे 12ही महिने शेती केली जाते, हे गाव 12ही महिने हिरवगार दिसतं, हे ह्याच पाण्यावर. पाणी किती कमी आहे बघा, पण ह्या एवढ्याशा पाण्यावर पूर्ण आमची वाडी शेती करते आणि 12ही महिने पीक घेत असते. आणि बाकी बाबूचं गाणं जर तुम्हाला आवडलं असेल कैसा तेरी झलक शर्फी तर खाली बाबूसाठी कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आता थांबवतो आहे कारण की आमचा गोप्रो चार्जिंगची ती संपली आहे पूर्ण, म्हणून आता हे मोबाईलवर शॉट घेतो आहे पुढचे. बाकी आजचा जो निसर्ग तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर, आणि लाईक करा पहिले कमेंट करू चालेल. आणि कमेंट करा याच्या गाण्यावर. आणि माझ्या नको व्हिडिओ करा. चला असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहू. बाय बाय. बाय बाय.